आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल थैंक्स। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो। नंदुरबार शहादा येथे सुप्रसिद्ध सूर्या फॅक्टरीला भीषण आग लागली असून फॅक्टरी जळून खाक झाली आहे। नंदुरबार येथील शहादा येथे सुप्रसिद्ध सूर्या फॅक्टरीला भीषण आग लागून फॅक्टरी जळून खाक झाली। जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही। फॅक्टरी शहादा शहरातच असून आग जवळच मोठी वस्ती आहे। शक्यतो आग आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाचे तोडके प्रयत्न आहेत। अग्निशमनचे शहादा, दोंडाई, शिरपूर, नंदुरबार, तळोदा येथील बंब घटनास्थळी धाव घेतली, पण आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत। आग साधारणपणे रात्री 12च्या सुमारास अचानक लागली। आग लागण्याचे कारण अजूनही समजू शकले नाही। आगीत कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं असून सदर घटना मालक नसताना घडली असल्याचं समजतंय। रात्री 3:30 पर्यंत आग आटोक्यात आणण्यात प्रशासनाला यश आले।